आज मी ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण। तर हे बघा मी पीठ घेणार आहे, बघा मी ते पीठ घेतलं आहे। हे सगळं पीठ काय वापरणार नाही, प्रमाणातच वापरणार आहे। तर हे मापाचे कप आहेत ना, हा 3 कप मी हे ज्वारीचं पीठ घेणार आहे। आता त्यासाठी आता आंबोळ्या करायच्या म्हटल्यानंतर आपल्या उडदाची डाळ आलीच हो की नाही। तर मी दुपारी 3 वाजता ही 1 कप ह्याच कपाने 1 कप उडदाची डाळ भिजत घातली, कारण 3 पेले मी ज्वारीचं पीठ घेणार आहे ना, त्यामुळे 1 पेला ही उडदाची डाळ घातली आहे आणि थोडीशी चणा डाळ 2 चमचे आणि 4 मेथ्या एवढं भिजत घातलं आहे। तर हे आता चांगलं भिजून आलं आहे। मी आता हे मिक्सर लावून घेते एकदम। साधारण किती तास भिजवलं ते? हे 3 वाजल्यापासून आता वाजले आहेत 9 वाजले आहेत ना, 7 तास भिजले। तर हे जर आपण आता हे ज्वारीचं पीठ मी विकतच आणलेलं आहे, समजलं ना। तर थोडंसं आपण हे जाडसर हे लावून घेऊया आपण हे मिक्सरला। पीठ जरा जाडसर काढलं आहे। हां, तर हे पीठ आपण काय करूया, ह्या ज्या पिठाचा टोपात मी हे पीठ ठेवणार आहे ना, त्यातच मी काढून घेते। तर हे लावायचं आहे। तर मागच्या दिवसात सांगितलं होतं आंबोळ्या करायच्या म्हटल्यानंतर उडीद डाळ आणि थोडी चण्याची डाळ आणि थोडीशी मेथी आलीच, पण आपण पोहे पण घालतो की नाही। मग आता मी पोह्याऐवजी काय करणार आहे, तर हा बघा भात, हा थोडासा मी भात घालणार आहे। आपण हिरवी आंबोळ्या करतो त्या तांदळाच्या पिठाच्याच करतो की नाही, पण ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास होतो, अशांना आपण काय करतो, जास्त त्यांना आपण खायला देत नाही तांदळाचे असतात म्हणून आता आपण हे करणार आहोत हे ज्वारीच्या पिठाच्या, कारण ज्वारी हे खूप म्हणजे चांगलं धान्य। तर थोडासा मी भात घातला आहे, कारण त्याला जरा असं मऊ होण्यासाठी, आणि बाकीचं पीठ मी हे ज्वारीचं पीठ घालणार आहे। तर हे डाळी आणि हे भात घातलं ना वाटीवर, तो आपण मिश्रण हे करून घेतलं आहे। आता ह्याच्यामध्ये 3 पेले, हे जे मापाचे पेले आहेत ना, ते 3 पेले मी ज्वारीचं पीठ घालणार आहे। तर ज्वारीचं पीठ हे तब्येतीला चांगलं असतं, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ते तंतुमय धान्य आहे आणि त्याची सगळ्या डायबिटीस आहे किंवा ब्लड प्रेशर आहे अशा लोकांना हे ज्वारीचं भाकरी खायला हरकत नाही, त्यामुळे त्या लोकांना हे बिंदासपणे खाऊ शकतात। तर त्यासाठी मी हे 3 कप मी ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि ज्याप्रमाणे आपण ठेवतो ना आपलं नेहमीप्रमाणे आंबोळीचं पीठ, त्याचप्रमाणे मी हे आंबोळीचं पीठ ठेवणार आहे। तर बघा हा 2रा कप। तर याआधी आम्ही आंबोळी कशी करायची दाखवली तांदळाची, तोही व्हिडिओ नक्की बघा तुम्ही जाऊन, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक नक्की देईन। हे बघा मला वाटतं ते 3 पेले घेतलं ना, म्हणजे अंदाजे ते अर्धा किलो पीठ होतं असं म्हणजे वाटतं मला, कारण मी 1 किलो पीठ आणलं होतं ते। तर अशा प्रकारे आपण ह्या जसं तांदळाच्या आंबोळ्या, तसं आता मी तुम्हाला दाखवते हे ज्वारीच्या आंबोळ्या, आणि मला वाटतं ह्याच्या पण होतील आंबोळ्या नाचणीच्या पिठाच्या। तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून हे पीठ आपण ठेवून द्यायचं पीठ येण्यासाठी। उद्या आपण सकाळी म्हणजे हे 7-8 तास आपण आंबवत ठेवायचं आहे पीठ, आणि नंतर मग सकाळी आपण त्याच्या आंबोळ्या करायच्या आहेत। तसं आपण नेहमी आंबोळीचं पीठ ठेवतो ना, त्याच पद्धतीने हे पीठ ठेवायचं आहे। पातळ म्हणजे आपण आंबोळीला पीठ ठेवतो ना, त्याप्रमाणे पातळ होईपर्यंत आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। बघा याच्यामध्ये पीठ घातलं आहे ना, त्यामुळे थोडे गठ्ठे दिसत आहेत ना तुम्हाला, ते सगळे मोडून आपण असं चांगलं पीठ असं फेटून ते सगळे गठ्ठे मोडून घ्यायला पाहिजे। कारण आपण तांदळाचं काय करतो, आपण तांदूळ आपण अख्खेच मिक्सरला लावतो आणि त्यामुळे ते एकजीव झाले असतात, आणि पीठ घातलं की मग त्याच्यात असे थोडेसे गठ्ठे होतात। तर हे चांगले गठ्ठे सगळे मोडून घेऊन नंतर आपण ते अजून पातळ करायचं आहे पीठ हे, पण ते थोडे मी आता हे मोडून घेते आधी चांगलं असं करून, चांगलं एकजीव करून हे पीठ आणि आपण दळलेली डाळ एकत्र सगळी एकजीव केलेली आहे। आता हे पीठ आपण ठेवून द्यायचं। आता वाजले 10, हे सकाळी 6 पर्यंत हे पीठ येईल। आणि मी नेहमीप्रमाणे मी कधी पण मागच्याला पण सांगितलं होतं की मी आधी मीठ घालत नाही, सकाळी मीठ घालणार आणि नंतर मग आंबोळ्या करायला घेणार। आता आपण म्हणजे मी तरी पीठ ठेवताना काय करते, वरती जसं तेल घालते 1 चमचाभर, तसं आता तेल घातलं आहे आणि वरती झाकण ठेवणार आहे। आणि हा टोप आहे ना मी एका पसरट भांड्यामध्ये ठेवून देणार आहे, कारण समजा बाय चान्स पीठ आलं तर ते बाहेर ओते जाऊ नये यासाठी मी दुसऱ्या टोपात एका पसरट वाडगा आहे, त्या वाडग्यात हा टोप ठेवणार आहे। बघा 9 तास झाले आहेत आणि पीठ बघा आपलं
चांगलं फुगून वरती आलं आहे, हे बघा. आता ह्याच्या मी आंबोळ्या करणार आहे. त्यापूर्वी काय ह्याला चटणी लागणार, ती चटणी करते. तर चटणीसाठी साहित्य बघा. आपल्याला हवी त्याप्रमाणे घ्यायचं आहे. मी हा 1.5 वाटी म्हणजे 1 वळ आणि अर्ध वळ असं 1.5 वाटी घेतलं आहे खोबरं, ओलं खोबरं. नंतर ह्या छोट्या छोट्या 4-5 मिरच्या आहेत, आलं, कढीपत्ता थोडा आणि लसूण, आणि आता मीठ घालणार आहे. तर हे सगळं पहिले चटणी वाटून घेते आणि फोडणी करून घेते की आंबोळ्या काढल्या की मग खायला सुरुवात करतील. मग तर त्यासाठी खोबरं, चटणी आपल्याला हवी, तुम्हाला कमी असाल माणसं तर कमी, किंवा काही लोकांना चहाबरोबर पण आवडतात ना आंबोळी, मला तर चहाबरोबरच आवडतात. तर ते ह्याच्या आल्याचे थोडे तुकडे करून घालते. कोथिंबीर घातली तरी चालते, पण मी कढीपत्ता घातला म्हणून कोथिंबीर घालत नाही. आलं 2 इंच आलं घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया चवीप्रमाणे, आणि थोडीशी चवीला साखर घालायची. अर्धा चमचाच घातलं, जास्त नाही. आणि पाणी घालून आपण हे चटणी वाटून घेऊया. ती वाटून तयार झाली आहे. चटणी झाली आहे बघा, तर वाटून हे बघा. आता मी टोपात एका काढून घेते. आता फोडणी करण्यासाठी मी हे भांडं तापत ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते, छोटे 2 चमचे, हे बघा एवढंच घालायचं आहे तेल. तेल चांगलं तापलं उडदाची डाळ घालते. नंतर मोहरी, किंचित थोडंसं जिरं आणि हिंग, बघा. आणि कढीपत्ता. आता मी गॅस बंद करते आणि ह्या चटणीमध्ये ओतते. ती बघा एवढी घट्ट नको आहे, पातळ हवी आहे ना. मग मी आता मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालणार आहे आणि आपल्याला हवी तेवढी मी पातळ करून घेणार आहे. बघा आता आपली चटणी तयार झाली आहे. मी आता आंबोळ्या करायला घेते. ते बघा भिडं तापत ठेवलं आहे, तापलं आहे भिडं बघा, वाफ येते वरनं. हे मागे मी कणकवलीला वळसवलं होतं भिडं ना, तेच भिडं आहे. आता ह्याला आपण तेल लावून घेऊया. आणि आंबोळ्या आपण आपल्या नेहमीच्या आंबोळ्या कशा काढतो त्याच पद्धतीने आपण आंबोळ्या काढायच्या आहेत. चांगलं प्रत्येक वेळेला हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचं. असं तुम्हाला हवं तुम्ही ह्याच्यापेक्षा पण पातळ करू शकता पीठ. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे थोडा वेळ. हे बघा ह्याला जाळी बघा, आपण जे तांदळाचे करतो त्याचप्रमाणे ह्याला जाळी पडली. मी त्या भिड्यावर नाही बघा, भिड्यावर हे काढले आहेत हे, पण ह्याच्यापेक्षा मला ना ह्या पॅनवरती चांगले आले येतात बघा. तुम्हाला दाखवत्या. जरासं तेल लावायचं पॅनला. म्हणजे पटकन उचलतात, जरासं चिकटत नाही ते बघा. कारण हे आपण नेहमी करतो तांदळाचे, हे कसे आहेत ज्वारीच्या पिठाचे आहेत ना, त्यामुळे थोडंसं चिकचिकीतपणा जरा असतो. पण ह्या पॅनवर काढल्यानंतर एकदम सटसटीत असे होत आहेत आणि तसेच होतात, काही फरक नाही. जाळी पण तशीच पडते. तर आता मी ह्याच्यावरती हे झाकण ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. आणि जाळी पण पडली आहे ना, हे बघा. म्हणजे ह्या पॅनवरती पटपट उचलतात ते. कारण तुम्हाला सांगितलं की ज्वारीचं पीठ थोडंसं चिकट असतं आणि आपण गिरणीला लावलेलं पीठ आहे, त्यामुळे भिड्यावरती जरा चिकटल्यासारखं होतं, ह्याच्यावर चिकटल्यासारखं होत नाही आहे. मग त्या ह्या पॅनवर केल्या तरी सुद्धा सुंदर होतील. आणि हे बघा काही जसं आपण आंबोळ्या करतो तशात नंतर काय सुकल्यानंतर ना एकदम चांगले होतात. हे बघा, हे बघा किती जाळी सुंदर पडली ते बघा ह्याला. आणि एकदम सटसटीत सुकले की नंतर सटसटीत होतात चांगले. तर अशा प्रकारचे हे म्हणजे ज्यांना डायबेटीस आहे किंवा ब्लड प्रेशर आहे अशा लोकांसाठी हे हा म्हणजे नाश्त्यासाठी उत्तम प्रकार आहे. अशा प्रकारे तुम्ही हा म्हणजे ज्वारीच्या पिठापासून आंबोळ्या या तुम्ही करून बघू शकता आणि चांगल्याच होतात. हे बघा भिड्यावरची, ही भिड्यावरची आहे आणि तुम्हाला ही पण काढून झाली की तुम्हाला दाखवते नंतर, ती पण तशीच होणार आहे. तर आपल्याला हे वेगळा नाश्ता
तांदळाच्या पिठाचा डायबिटीस आजारी लोकांना जमत नाही त्यासाठी आहे बघा. बघा सुंदर आहे बघा. ही निर्लेपच्या तव्यावर काढलेली आहे बघा. ही बघा बिड्यावर काढलेली.